भिन्न थाना क्षेत्र अंतर्गत अनेक वाहन चोरी की घटनाओं को अंजाम देने वाले शातिर चोर को धंतोली पुलिस ने धर दबोचा है, जिसने अपने पूर्व करतूतों की भी गवाही खुद दी है। लगातार वाहनों की चोरी कर नागरिकों के नाक में दम करने वाले शातिर बाइक चोर जीजामाता नगर वाठोड़ा निवासी नीलेश परिहार उम्र 32 वर्ष को धंतोली पुलिस ने बड़ी ही सतर्कता से जाल बिछाकर दबोच लिया है। आरोपी पुलिस के हाथ तब लगा जब धंतोली पुलिस स्टेशन अंतर्गत गणेश सागर भोजनालय में खाना खाने के लिए आए SRPF जवान चंद्रशेखर तिलगोटे की दुपहिया गाड़ी अज्ञात चोर चुरा ले गया था, जिसकी शिकायत धंतोली थाने में किए जाने के बाद पुलिस ने छानबीन शुरू कर दी और इस दौरान CCTV फुटेज के आधार पर पुलिस ने चोर को पकड़ा है। दरअसल ये चोर CRPF जवान की गाड़ी चुरा कर पास के ही परिसर में पार्क करके दूसरी गाड़ी चोरी करने की फिराक में वहां से निकल गया था। उसी जगह पुलिस ने चोरी की गई जवान की बाइक को देखा और आरोपी के वापस आने तक वहां दबे पांव जाल बिछाकर उसका इंतजार करते रहे। जैसे ही आरोपी वापस वहां आया तो पुलिस ने उसे तुरंत दबोच लिया। आपको बता दें कि ये शातिर चोर BCOM ग्रेजुएट शख्स है, जो जल्दी अमीर बनने की चाह रखता है और ऑनलाइन लॉटरी खेलने का शौकीन होने की वजह से वो इस तरह बाइक चोरी कर उन्हें मध्य प्रदेश में जाकर बेचता था। अब महाराष्ट्र से मध्य प्रदेश के रास्ते में उसे पुलिस पकड़ न ले, इसके लिए भी उसने पुख्ता इंतजाम किया था। अपने दोस्त से उसकी गाड़ी मांगकर गाड़ी के दस्तावेजों की जेरोक्स निकालकर दोस्त के गाड़ी की नंबर प्लेट की तरह दूसरी नंबर प्लेट तैयार कर चोरी की गाड़ी पर लगाता था कि कभी पुलिस ने जांच के लिए रोक भी लिया तो कोई परेशानी ना हो पाए। इसी आरोपी ने सीताबर्डी नंदनवन अजनी थाना अंतर्गत भी कई बाइक चोरियां करने की कबूली दी है। धंतोली पुलिस ने आरोपी से 4 दुपहिया सहित 1,10,000 रुपए का माल जब्त किया है। धंतोली पोलीस स्टेशनला 9 तारखेला गणेश सागर हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या समोर फिर्यादी चंद्रशेखर तेलगोटे CRPFचे जवान आहे, ते काही कामानिमित्त आलेले होते आणि गाडी गणेश सागर हॉटेलच्या समोर पार्क करून ते कामासाठी गेले आणि कामावरून 2-3 तासानंतर आले असता त्यांना तिथे ज्या ठिकाणी पार्क केलेली होती गाडी तिथे दिसून आली नाही, त्यामुळे त्यांनी चोरीची तक्रार दाखल केली। चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर जे CCTV फुटेज आहे जिथून गाडी चोरीला गेली त्या घटनास्थळावरचे CCTV फुटेज आमचे जे तपास पथकची टीम आहे त्यांनी चेक केले आणि शिवाय ती गाडी घेऊन जाणारा जो आरोपी आहे त्याचं म्हणजे पुढच्या चौकातील वगैरे CCTV फुटेज चेक केले आणि त्यानंतर ते ट्रॅप लावून ज्या ठिकाणी गाडी चोरीला गेलेली आहे आणि जिथून जिथपर्यंत गेलेली आहे त्या एरिया ट्रॅप लावून बसलेली असताना तो जो आरोपी आहे जो निलेश जनक परिहार हा दुसरी गाडी चोरी करण्याच्या उद्देशाने फिरत असताना आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस केल्यानंतर जी चोरीची गाडी जी आहे तर ती त्यांनी ज्या ठिकाणी ठेवली होती ती जागा पण दाखवलेली आहे आणि त्याला ताब्यात घेऊन अटक केली आणि अटकेदरम्यान PCR दरम्यान त्याला अधिक चौकशी आणि तपास केला असता असं समजलं की हा जो आरोपी आहे निलेश जनक परियार हा शिक्षित आहे, एका कंपनीत जॉब पण करतो, एक ऑनलाईन लॉटरी आणि लवकर श्रीमंत होण्याकरता तो अशा प्रकारच्या गाड्या चोरी करणे आणि त्या चोरी केलेल्या गाड्या 10-15 हजार रुपयामध्ये विकणे असा त्याचा उद्योग सुरू होता। त्यांनी जवळजवळ आतापर्यंत 5 गाड्या चोरी केलेल्या आहेत, त्यातील पोलीस स्टेशन अजनी नंदनवन बर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी त्या गाडी चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि धंतोलीच्या 2 गुन्ह्यातील गाडीसुद्धा मिळालेली आहे। त्यांनी एक गाडी त्याचा पांढुर्णा या ठिकाणी विकलेली होती, त्या ठिकाणाहूनही ती गाडी पोलिसांनी जप्त केलेली आहे। आरोपी सध्या आमच्या कस्टडीत आहे, पुढील तपास करीत आहे। आरोपीला जेव्हा कस्टडीमध्ये विचारपूस केली असता आरोपीने सांगितलं की चोरी केलेली गाडी जेव्हा तो चोरी करायचा आणि जेव्हा तो ती गाडी शहरातनं न्यायचा त्यावेळेला जनरली त्यांनी त्याच्या मित्राची गाडीची नंबर प्लेट जी आहे ती त्या चोरीच्या गाडीला लावणे आणि त्या ज्या गाडीचे मित्राच्या गाडीचे डॉक्युमेंट्स आहेत ते झेरॉक्स प्रत सोबत ठेवणे, कोणी चेक केलं तर ते गाडी नंबर आणि त्याचे डॉक्युमेंट्स आहेत ते तो दाखवायचा आणि अशा प्रकारे त्या गाड्या घेऊन तो फरार व्हायचा। NBC News के लिए अखिलेश भारद्वाज के साथ माहिन पठान की रिपोर्ट।